पावसाचा धोका लक्षात घेता इमारत रिकामी करण्यासाठी घरातील सामान आवरत असतानाच काळा न घाला घातला। रविवारी रात्री मानखुर्दच्या जनतानगर परिसरात फक्त 3 मजली इमारत नाही कोसळली, तर एक अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालं। मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलं। कुटुंबात उरलेत एकटे मोइनुद्दीन शहा। डोळ्यांदेखत आपल्या अख्ख्या कुटुंबाला मातीच्या ढिगाऱ्याखाली जाताना पाहणं ही मोइनुद्दीन यांच्यासाठी भरून न निघणारी पोकळी आहे। त्या दिवशी नेमकं घडलं काय? दुकानात मुलांना खायला आणण्यासाठी गेलेले मोइनुद्दीन, मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेलेली त्यांची मुलं, मुलांची अपूर्ण राहिलेली स्वप्न, थरकाप उडवणारी ही सगळी घटना आज मी तुम्हाला सांगणार आहे। नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय लोकमत। मानखुर्दचा जनतानगर परिसर। मोइनुद्दीन यांचं सगळं कुटुंब सोमवारी दुसऱ्या घरात शिफ्ट होणार होतं। पावसाचा धोका लक्षात घेता हे घर खाली करणंच योग्य ठरेल अशी चाहूल या कुटुंबाला आधीच लागली होती, पण उशीर झाला। रविवारी रात्री 8:30ची वेळ। मोइनुद्दीन काही कामासाठी बाहेर जातात। त्यांची पत्नी मुलांसाठी जेवण बनवत असतानाच अचानक इमारत कोसळते। हसत्या खेळत्या कुटुंबाचा दुर्दैवी अंत होतो। मोइनुद्दीन यांची पत्नी अख्तर जहा, मुलगी मुस्कान आणि नाबिया, मुलगा निहाल आणि मुनाफ, त्याचबरोबर 6 वर्षाच्या आलियाचा देखील मृत्यू होतो, जी की दुसऱ्या घरातील होती। आपली 4 मुलं आणि पत्नीचा मातीच्या ढिगाऱ्याखाली अंत मोइनुद्दीन यांच्या डोळ्यात देखत होतो। मोइनुद्दीन यांची मुलगी मुस्कान ही शिवाजीनगर येथील महापालिकेच्या शाळेमध्ये इयत्ता 9वीत शिकत होती। हालाकीच्या परिस्थितीत सुद्धा डोळ्यात खूप सारी स्वप्न घेऊन फिरणारी मुस्कान। कधीच गरिबी तिच्या स्वप्नांच्या आड आली नाही। मुस्कान अभ्यासात प्रचंड हुशार। तिला अभ्यासासोबतच फुटबॉलचीही आवड। फुटबॉल प्रॅक्टिसमध्ये नेहमी हिरिरीने सहभाग घेणारी मुस्कान कविता प्रेमी देखील होती। ती सुंदर कविता करायची। मुस्कानच्या गोड शब्दांची भुरळ सगळ्यांनाच पडायची। मुस्कानची ही ओळख आता फक्त आठवणीत राहिली आहे। मुस्कानचे वडील मोइनुद्दीन जेव्हा बाहेरून परतले तेव्हा त्यांचा अख्खा संसार मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडला गेलेला त्यांना दिसला। मोइनुद्दीन यांचे अश्रू थांबत नव्हते। 4 लेकरं आणि पत्नी, त्यांचं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त झालं। मातीच्या ढिगाऱ्यातून बाहेर काढताना मुलाचा मुझे बचाव असा आवाज आला, पण मी काहीच करू शकलो नाही असं मोइनुद्दीन सांगतात। मोइनुद्दीन यांचं घर तर गेलंच, पण त्या घराला घरपण देणारं हसतं खेळतं कुटुंब सुद्धा उद्ध्वस्त झालं। एकट्या पडलेल्या मोइनुद्दीन यांच्यासाठी ही एक भरून न निघणारी पोकळी आहे। मानखुर्दची ही कोसळलेली इमारत, या इमारतीमध्ये घरमालक, त्याचं कुटुंब, त्याचबरोबर काही भाडेकरू राहायचे। रहिवाशांना ही इमारत पडू शकते अशी भीती आधीपासूनच होती। त्या अनुषंगाने रूम मालकाला त्यांनी सांगितलं देखील होतं, त्या दृष्टीने पावलं उचलायला देखील सांगितलं होतं, मात्र तो नेहमी दुर्लक्ष करायचा असं तिथले स्थानिक सांगतात। घटनेच्या आदल्या दिवशी जो होगा देखा जाएगा असं म्हणत घर मालक आपल्या कुटुंबाला घेऊन दुसरीकडे राहायला गेला। इमारत कोसळून 6 जणांचा मृत्यू त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच झाला। मानखुर्द पोलिसांनी या इमारती प्रकरणी इमारतीचे मालक, बांधकामाशी संबंधित कॉन्ट्रॅक्टर यांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय। दरम्यान आता ही इमारत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मालकीच्या जागेवरील होती, त्याच्यामुळे ती अनधिकृत असावी असं स्थानिक पालिका प्रशासनाचं म्हणणं आहे। तसं जर असेल तर मग 3 मजल्यांचं बांधकाम होऊन त्यात लोक राहायला येऊपर्यंत यंत्रणा काय करत होत्या असा सुद्धा प्रश्न उपस्थित होतोय। मानखुर्द पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करायला सुरुवात केली आहे, अटक करायला सुरुवात केली आहे। हे सगळं होत राहणार आहे, पण एकटे पडलेल्या मोइनुद्दीन यांचं दुःख या सगळ्यांच्या पलीकडे आहे। ते आता एकटे पडलेत, त्यांच्या डोळ्यात फक्त आपलं कुटुंब आहे जे आता नाहीये, आणि या कुटुंबाच्या किंकाळ्या डोळ्यांदेखत मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडलं गेलेलं कुटुंब याची आठवण त्यांना सतत येतेय। एकटे पडलेल्या मोइनुद्दीन यांचीच ही सगळी स्टोरी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न होता। तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा। लोकमतला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।